गंगापूर तालुक्यातील नेवरगाव बाजार तळ्यात 50 ब्रास वाळूचा साठा सापडल्याने मंडळ अधिकारी मकसूद शेख यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नेवरगाव येथे बाजार तळातील सरकारी जागेवर अज्ञात व्यक्तीने 50 ब्रास अवैध वाळू साठा, ज्याची अंदाजे किंमत 75,000 रुपये असेल, असा वाळू साठा मांजरी मंडळ अधिकारी मकसूद शेख व तलाठी अमोल काळे यांनी 23 जानेवारी रोजी सकाळी पंचनामा करून अज्ञात व्यक्तीविरुद्ध मंडळ अधिकारी मकसूद शेख यांच्या फिर्यादीवरून भादवी कलम 379 गौण खनिज कायदा 21 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भागवत मुठाल हे करत आहे. हा सगळा साठा नेवरगावचे पोलीस पाटील संतोष गायके यांच्या ताब्यात दिला आहे.